रक्षाबंधन जवळ येत आहे, तर रक्षाबंधन स्पेशल आपल्या भावासाठी काहीतरी मिठाई बनवलीच पाहिजे. तर ही रेसिपी बनवून तुम्ही नक्की रक्षाबंधन दिवशी भावाचं तोंड गोड करा. खूप छान रेसिपी आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी वेळेत झटपट बनणारी मुगाच्या डाळीची बर्फी, तोंडात टाकताच विरघळते अशी ही बर्फी बनणार आहे. तर ही मुगाच्या डाळीची बर्फी पौष्टिक आहे आपल्या आरोग्यासाठी. मुगाची डाळ आपल्या आरोग्यासाठी पचायला हलकी असते. तर या रेसिपीमध्ये मुगाची डाळ भिजवायची गरज नाही, काही झंझट नाही. या रेसिपीमध्ये झटपट बनणारी आहे. फक्त या रेसिपीमध्ये आपण तुपाचा वापर जास्त करणार आहोत, कारण की तुपाशिवाय रेसिपी बनणारच नाही. तर तुपामुळेच आपली ही रेसिपी मस्त अशी ज्युसिली, रसिली आणि एकदम सॉफ्ट अशी बनणार आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच टेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मुगाच्या डाळीला मी पहिल्यांदा स्वच्छ नीट करून, साफ करून, ओल्या कपड्याने मी ही पुसून घेतलेली आहे. कारण की मी डाळ भिजत घातलेली नाही किंवा स्वच्छ धुवून घेतलेली नाही. तर ओल्या कपड्याने मी ही डाळ पुसून नंतर सुकवून घेतलेली आहे. तुम्ही अशाही प्रकारे करू शकता. तर आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही मुगाची डाळ घालूया. तर एकदम बारीक पावडर आपल्याला बनवायची आहे. तर आता ही पावडर बनवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी पावडर बनवून घेतलेली आहे. जसं आपलं पीठ असतं तशा प्रकारे मी इथे ही पावडर बनवून घेतलेली आहे. तर सॉफ्ट बर्फी बनवण्यासाठी आपल्याला बारीकच पावडर बनवायची आहे. तर आता इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर अर्धी वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथे गाईचं घेऊ शकता किंवा म्हशीचं पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे मी तूप घेतलेलं आहे. तर हे तूप आहे माझं गाईचं. तर 1 वाटी मुगाच्या डाळीला अर्धी वाटी तूप परफेक्ट आहे. तर आता आपण गरम झालेल्या तुपामध्ये मुगाची पावडर घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे हे मिक्स करत. कारण की हे एकसारखं मस्त असं भाजलं पाहिजे. खमंग वास सुटेपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही पावडर भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुपामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेली आहे पावडर. जसजसे भाजेल तशी पावडर तसा कलर चेंज होतो आणि वास पण खमंग असा सुटतो. तर भाजायला थोडासा वेळ लागतो. कमी फ्लेमवरतीच तुम्ही ही पावडर भाजू शकता. मोठी फ्लेम ठेवू नका, नाहीतर करपून जाईल पूर्णपणे पावडर. तर अशा प्रकारे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे मिक्स करत. जसजसे आपण भाजत राहील, हलवत राहील तसतसे हे फसफसत आहे. बघू शकता तुपामध्ये पावडर म्हणजे छान भाजत आहे. तर भाजत येईल तसं वास खमंग असा सुटतो मुगाच्या डाळीचा. तर खूप छान असा स्मेल येत आहे. तर बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कलर पाहिजे आणि भाजलं पाहिजे. तर अर्धी वाटी मी इथे दूध घालत आहे. तर दूध घातल्यानंतर लगेच हे घट्ट होतं. पटकन आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर बघू शकता दूध घातल्यानंतर हे पुन्हा एकदा फसफसू लागलेलं आहे. पावडरमध्ये दूध ॲब्झॉर्ब होत आहे, शोषून घेतलेलं आहे दूध पूर्णपणे. तर आपल्याला असंच हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. म्हणजे छान अशी पावडर भाजेल पुन्हा एकदा दुधासोबत. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. जर ही मुगाची पावडर तुम्ही छान भाजली तर खमंग अशी बर्फी लागेल आणि सॉफ्ट अशी तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी बनेल. तर ही महत्त्वाची टीप लक्षात घ्या. पीठ छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे कमी फ्लेमवरती. तर अशा प्रकारे मी नंतर 5 मिनिटे छान असं हे दुधासोबत भाजलेली आहे पावडर. तर नंतर घालूया आपण 1 वाटी साखर. तर 1 वाटी मुगाची डाळ होती, तर 1 वाटी मुगाच्या डाळीला 1 वाटी साखर घालायची आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला जास्त घालायची असेल तर तुम्ही इथे थोडीशी जास्त घालू शकता. पण हे परफेक्ट प्रमाण आहे. जास्त गोड नाही आणि जास्त सपक पण नाही. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही इथे पिठी साखरचाही वापर करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत मुगाच्या डाळीसोबत हे भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता साखर विरघळलेली आहे. तर गोळा घट्ट बनायला लागलेला आहे, चिकट बनायला लागलेला आहे. तर एका जागी गोळा होत आहे बघू शकता. तर हे बर्फी बनण्यासाठी तयार झालेलं आहे. तर यातच आपण आता स्वादानुसार वेलची पूड घालणार आहोत आणि तूप थोडंसं घालणार आहोत.
तर तूप जास्त घालण्याची गरज नाही, फक्त थोडंसं आपल्याला इथे घालायचं आहे, कारण की आपण तूप पहिल्यांदा जास्त घातलेलं होतं. तर इथे मी थोडंसं अगदी घालत आहे, कारण की बर्फीला आपल्या चकाकी मस्त येणार आहे. तर नंतर इथे मी अर्धा चमचा इलायची पावडर घालत आहे, वेलची पावडर. तर वेलची पावडरने खूप छान स्वाद येतो, मस्त अशी लागते. तर कोणत्याही मिठाईचा पदार्थ बनवला तर तुम्ही त्यामध्ये इलायची पावडर घाला, मस्त वास येतो, छान लागते बर्फी. तर अशा प्रकारे आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे मस्त. तर हे बर्फीसाठी तयार आहे की नाही हे चेक कसं करायचं, तर थोडंसं हातात घेऊन बघायचं की तयार आहे की नाही. तर तुम्हाला मी दाखवते थोडंसं हातात घेऊन, की कारण की बर्फी बनण्यासाठी जर तुम्हाला समजत नसेल हे तयार झालं आहे की नाही, तर असं थोडंसं हातात घ्यायचं. तर गोळा छान मस्त बनत आहे स्मूथ. तर हे बर्फीसाठी योग्य आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. तर मी पहिल्यांदाच एक केक टिनला तूप लावून ठेवलेलं होतं, ग्रीस करून घेतलेलं होतं आधीच. तर यामध्ये आपण आता हे मिश्रण घालूया. तर मी थिकनेस थोडीशी मोठी ठेवणार आहे बर्फीची, म्हणून मी एकाच बाजूला हे स्प्रेड करून घेणार आहे, पूर्णपणे टिनमध्ये पसरणार नाही, एका बाजूलाच पसरणार आहे, कारण की आपल्याला थिकनेस बर्फीची मोठी ठेवायची आहे. जर तुम्हाला लहान ठेवायची असेल तर तुम्ही पूर्णपणे टिनमध्ये पसरू शकता, साईज कमी होईल बर्फीची. तर मी साईज मोठी ठेवण्यासाठी इथे मी निम्म्या भागामध्येच बर्फीचं सेट केलेलं आहे मिश्रण. तर अशा प्रकारे आपल्याला सेट करायचं आहे पटकन गरम असतानाच. तर पूर्णपणे स्प्रेड करून घेऊया. तर हलक्या हाताने करून घ्यायचं आहे, तुम्ही वाटीला तूप लावून हे स्प्रेड करू शकता. वरून आता आपण बारीक पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप गार्निशिंग करूया. खूप छान मस्त अशी सुबक बर्फी दिसते, खायला पण खूप छान टेस्टी लागते. तुमच्याकडे जर चांदी वर्क असेल तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा प्रकारे आपण गार्निशिंग मस्त केलेलं आहे. तर आता आपण थोडंसं हलक्या हाताने स्प्रेड करूया, म्हणजे ते ड्रायफ्रूट्स निघणार नाहीत. तर आपण फ्रीजमध्ये 10 मिनिटे ठेवून देणार आहोत. तुम्ही बाहेर अर्धा ते 1 तास ठेवलं तरी चालेल, पण पटकन जर आपल्याला सेट करायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर मी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर छान अशी बर्फी सेट झालेली आहे. तर आता आपण बाजूने कडा मोकळ्या करून घेऊया, म्हणजे अलगद अशी ही बर्फी निघेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे सेट झालेलं आहे, बघू शकता. तर 10 मिनिटामध्ये सेट झालेलं आहे, कारण की मुगाची डाळ चिकट असते, त्यामुळे पटकन आपलं हे सेट झालेलं आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणताही शेप देऊ शकता बर्फीला. तर मी स्क्वेअर टाईपमध्ये कट करणार आहे, कारण की स्क्वेअर टाईपमध्ये खूप छान बर्फी दिसते. तर तुम्ही इथे प्रमाण जास्त घेऊन पण बर्फी बनवू शकता, पण मी इथे एका वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर बघू शकता किती मस्त कट झालेली आहे बर्फी. फक्त आपल्याला इथे मेहनत आहे भाजायचीच, बाकी काही नाही. जर बर्फीचं मिश्रण छान भाजले तर बर्फी छान अशी सॉफ्ट बनेल. तर बघू शकता, हातात घेऊन दाखवते, अशा प्रकारे मी मस्त अशी बर्फी बनवलेली आहे. तर तुम्ही थिकनेस बघू शकता बर्फीचा, खूप छान झालेली आहे. मऊ आणि लुसलुशीत अशी झालेली आहे बर्फी. तर मुगाची डाळ आपल्या आरोग्यासाठी चांगली असते, पचायला पण हलकी असते, त्यामुळे तुम्ही मुगाच्या डाळीचा वापर आहारामध्ये अवश्य करा. तर लहान मुलांच्या आरोग्यासाठी तर ही बर्फी खूप छान आहे. तुम्ही साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. खूप हेल्दी रेसिपी आहे. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते आतून कशी बनलेली आहे. तर खूप छान टेक्स्चर आलेलं आहे, रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. तर आतमध्ये पूर्णपणे मुरलेलं आहे तूप आणि दूध आणि साखर. तर बघू शकता, तोडताच दिसत आहे किती मस्त झालेली आहे. तर येत्या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. अजून जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.
तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.